योगाचा बाराळीमध्ये योग दोन वर्ष झालं आहे, पण मी जॉईन होऊन 1.5 वर्ष झालं आहे, पण 1.5 वर्षामध्ये भरपूर असा आमूलाग्र बदल झाला आहे। त्यामुळे ताईचे जेवढे आभार मला तेवढं कमीच आहे। सर्वांनी मिळून असं नियमित योग केलं तर शरीर सुदृढ आणि येण्यासाठी मदत होते। मी असं योग साधकाला सांगत नाही, पण बाराळीकरांना सांगतो सर्वांना, आपण जर ते सर्व वैर भाव विसरून, कोणाचं काय असतं ते सर्व विसरून जर आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी जर लक्ष दिलं तर खूप चांगलं हे आहे, माध्यम आहे योगाचं। आपल्याकडे गीत पण आहे, योग मार्ग अपनाए, तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए, वैर भाव को त्याग सभी हम गीत मिलन के गाए, सब मिल योग मार्ग अपनाए, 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 सब मिल योग मार्ग अपनाए। आनंदमय हो जीवन सबका योग यही सिखलाए, आनंदमय हो जीवन सबका योग यही सिखलाए, हो तनाव मुक्त भविष्य दिव्य प्रेम सरसाए, हो तनाव भय मुक्त सभी जन दिव्य प्रेम सरसाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए। यम और नियम हमारे संबल सुख में जगत बनाए, यम और नियम हमारे संबल सुख में जगत बनाए, आसन प्राणायाम ध्यान से स्वास्थ्य शांति सब पाए, आसन प्राणायाम ध्यान से स्वास्थ्य शांति सब पाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए। ऊर्जावान बने सब साधक संशय सभी मिटाए, ऊर्जावान बने सब साधक संशय सभी मिटाए, विश्व एक परिवार योग कर सर्व धरा पर लाए, विश्व एक परिवार योग कर स्वर्ग धरा पर लाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए, सब मिल योग मार्ग अपनाए। धन्यवाद। खूप छान। आणखीन एकदा पिंटू